विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. आता थंबनेल वाचले तुम्ही. परिस्थिती अशीच आहे बाळांनो, तुम्हाला जर विचारलं ना कोणी कितवीत आहे, ठीक आहे 12वीत आहे, पण दुसरं वर्ष सुरू झालंय बाळांनो, लक्षात घ्या. ऑलमोस्ट 4-5 महिने पण पुढचे आपले झालेत म्हणूया आपण. आणि सीईटी कधी होणार आहे, बोर्ड केव्हा होणार आहे, अजून काय कल्पना नाही. बरोबर, म्हणजे खरं म्हणजे ना तुम्हाला आलाय कंटाळा, बरोबर आहे. पण मी तुम्हाला आता महत्त्वाचं काय सांगतो ते नीट लक्षात द्या. मी माझ्या ऑफलाईन क्लासमध्ये नेहमी सांगतो 10वीच्या मुलांना की तुमच्या आयुष्यातलं शेवटचं सुखाचं वर्ष आहे. 10वीचा पोर्शन इझी पोर्शन आहे. अगदी शेवटच्या महिन्यात जरी अभ्यास केला तरी आरामात 93, 94, 95% मुलं मार्क पाडतात लास्ट 1 मंथमध्ये. अल्जिब्रा जॉमेट्रीमध्ये एवढं काय टफ फॉर्म्युले वगैरे आहेत का? नाही आहेत. सायन्समध्ये न्यूमेरिकलचं वेटेज 2 मार्काचं आहे, फॉर्म्युले पाठ करायची गरजच नाही आहे. ओके, आणि सगळे ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन्स असतात, बऱ्यापैकी सोपं आहे 10वी. पण मुलं मला म्हणतात मग सर मग इथून पुढे सगळी दुःखाची वर्ष का? नाही, 10वी पर्यंत सुखाचं वर्ष ठीक आहे, पण नंतर कष्ट करण्याचे दिवस. कधीपर्यंत? आपले पालक ना आपल्याला खोटं बोलतात बरं का. कसं सांगतात माहिती आहे का? 10वीत असताना 1 वर्ष आराम, पुढे सुट्टीच आहे, निवांत आहे. 11वीत गेल्यावर 12वीत गेल्यावर पुन्हा तेच की ही 2 वर्ष महत्वाचे आहेत. इथं एकदा तुझं लाईफ सेट झालं की पुढं काय टेन्शन नाही. बाळांनो, हे असं नाहीच आहे. मी तुम्हाला सांगू का रियालिटी काय की एकदा 10th पासआउट तुम्ही झाला ना की आयुष्यभर कष्ट घ्यायच्यात, लक्षात घ्या. जीव तोडून कष्ट घ्यायचे आहेत आणि त्यात आनंद मिळवायचा आहे. ओके, म्हणजे आपल्या आवडीचं क्षेत्र आपण निवडायचं आहे, त्यात आपण कष्ट घ्यायचे आहेत. आता घेतलंय सायन्सला ऍडमिशन, कष्ट तर घ्यायचेच आहेत, लक्षात घ्या. सीईटी चांगला स्कोर मिळवून दाखवायचा आहे. आता जी ओपनमध्ये मुलं आहेत किंवा जे ओबीसी कॅटेगरीतून असतील त्यांच्यासाठी TFWS बेस्ट ऑप्शन आहे. ट्युशन फी व्ह्युअर स्कीम. ओके, तुम्हाला ऑलमोस्ट काहीच नाही, सगळी ट्युशन फी माफ होते. ओके, मग धडपड करायची ना त्यासाठी, लक्षात घ्या. बरं, अभ्यास कधीही थांबवायचा नाहीये. तुम्हाला गंमत सांगू का, 12th नंतर इंजिनिअरिंग आहे, त्याचे 4 वर्ष स्ट्रगलच आहे. त्याचे पासआउट झालं की पुन्हा आणखी स्ट्रगलच आहे. जॉब करताना रोजचा स्ट्रगल आहे. ओके, पण त्यात जर आवड असेल तर मग लाईफ एकदम बेस्ट निघून जाईल बाळांनो. पण आवड नसेल आणि विनाकारण तुमच्यावर लादलं गेलं असेल तर वेळीच योग्य निर्णय घेतला पाहिजे. आपणच आपल्या आयुष्याची एक दिशा ठरवली पाहिजे. ओके, आणि पालकांचा सपोर्ट हा मिळणार तुम्हाला. योग्य गोष्ट असेल मिळणारच ना. मग कष्ट घ्यायचं. आज यश आराध्यनं तुमच्यासाठी ही मॉक टेस्ट अरेंज केलेली आहे, ग्रुप टेस्ट म्हणूया आपण. टॉपिक कुठले आहेत? ऑसिलेशन, ड्युअल नेचर. ओके, सोल्युशन, केमिकल कायनेटिक्स 4 टॉपिक आहे. ऍक्च्युली क्रॅश कोर्सच्या टेस्टमध्ये मी 6 टॉपिक आहेत, त्यातलेच हे 4 टॉपिक आहेत. मी क्रॅश कोर्सच्या मुलांना पण रिक्वेस्ट करणार आहे की त्यांनी पण ही टेस्ट द्या. क्रॅश कोर्सच्या टेस्ट मी दुपारी ठेवतोय, त्याच्या अगोदर यश दादाची एक टेस्ट ही द्याच, तुम्हाला पण एक कॉन्फिडन्स येईल. मी तुम्हाला गंमत सांगू का, 4 टॉपिक आहेत ना. ऑसिलेशन आहे ना, फक्त फॉर्म्युले इम्पॉर्टंट आहेत. ओके, सिंपल न्यूमेरिकल असतात, लक्षात घ्या. ड्युअल नेचर, अरे ड्युअल नेचर सारखा सोपा टॉपिकच नाहीये. आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे मी अगोदर शिकवलंय पण, की इन्सिडेंट लाईट मध्ये फोटॉन असतात. ओके, त्याचं इलेक्ट्रॉन बरोबर कोलिजन होतंय. ओके, इलेक्ट्रॉन ती एनर्जी ऍब्सॉर्ब करतात, मेटल मधून बाहेर पडतात, त्यालाच आपण फोटो इलेक्ट्रॉन्स म्हणूया आपण, आणि ते कायनेटिक एनर्जी अक्वायर करतायत. आता बघा, ही जी फोटॉनची एनर्जी आहे ना, h इंटू म्यू, मग ही दॅट इक्वल्स टू कायनेटिक एनर्जी आणि प्लस इथून इलेक्ट्रॉनला बाहेर पडण्यासाठी लागणारी एनर्जी म्हणजेच कोण आहे? वर्क फंक्शन. ओके, मग मी जर या फॉर्म्युलेला असं दिलं तर की कायनेटिक एनर्जी इक्वल्स टू एनर्जी ऑफ फोटॉन मायनस वर्क फंक्शन, झालं की आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन. या टॉपिकमध्ये तेवढंच आहे, जास्त फॉर्म्युले नाही आहेत. फक्त यात पण काय होतं की कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला 12mv², म्यू फ्रिक्वेन्सी, c/λ वेव्हलेंथ, त्याच्यानंतर φ0. ओके, φ0 म्हणजे कोण आहे सांगा बघू? φ0 म्हणजे वर्क फंक्शन आणि त्याचा फॉर्म्युला असतो h इंटू म्यू नॉट किंवा hc/λ0. आता मला सांगा, थ्रीशोल्ड वेव्हलेंथ दिले तुम्हाला. लॅम्बडा नॉट म्हणजे थ्रीशोल्ड वेव्हलेंथ म्हणजे मॅक्सिमम वेव्हलेंथ. ओके, आणि म्यू नॉट म्हणजे मिनिमम फ्रिक्वेन्सी, लक्षात घ्या. मग ही जी वेव्हलेंथ आहे ना, इन्सिडेंट लाईटची वेव्हलेंथ ह्याच्यापेक्षा कमी पाहिजे. ओके, तुम्हाला वेव्हलेंथ दिली असेल तर काढता आलं पाहिजे ना वर्क फंक्शन. सिंपल आहे. तुम्ही एक सांगू का की टेक्स्टबुक मधले प्रॉब्लेम तर सॉल्व्ह करा. ओके, फॉर्म्युले सगळे करा, पण तुम्हाला सांगू का की सीईटी साठी तुम्हाला शॉर्टकट्स लागणार आहेत. मी तुम्हाला एक आयडिया देतोय, विचारतोय तुम्हाला की मला जर लॅम्बडा म्हणजे वेव्हलेंथ जर मी नॅनोमीटर मध्ये जर घ्यायचं ठरवलं, ओके, तर मग HC ची व्हॅल्यू काय येईल? तुम्ही सर्च करा. ओके,
1243 का 12430 तुम्ही सर्च करा आणि बघा. तुम्हाला सांगू का, बोर्डचं कॅल्क्युलेशन जर या टॉपिक वरलं करायचं म्हणलं ना बोर्डसाठी, तर लॉग टेबल कंपल्सरी वापरावं लागतं आणि प्रचंड म्हणून कॅल्क्युलेशन आहे, डिफिकल्ट आहे. तसं करायचंच नाही आहे आपल्याला. एच ची व्हॅल्यू ओके 6 माहिती तुम्हाला, प्लँक्स कॉन्स्टंट लक्षात घ्या. सी ची व्हॅल्यू 3 × 10⁸ त्याचा प्रॉडक्ट ओके. मग नॅनोमीटर मध्ये असेल त्याची व्हॅल्यू काय येईल, एंगस्ट्रॉम मध्ये काय येईल, इव्हन जूल मध्ये जरी घ्यायची म्हणली ठीक आहे ओके, जूल सेकंड मध्ये जर व्हॅल्यू घ्यायची म्हणली ह्याची आणि ह्याची सगळं एसआय मध्ये व्हॅल्यू, तर एक अप्रॉक्सिमेटली व्हॅल्यू काय येईल ह्याचं एक कॅल्क्युलेशन तुमच्या मनात नेहमी पाहिजे, लक्षात घ्या ओके. म्हणजे ड्युअल नेचर काहीच अवघड नाहीये. आणि ह्याच्यात सगळ्यात इम्पॉर्टंट काय माहितीये का, डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथ. आता मला सांगा, डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथचा फॉर्म्युला आहे H/मोमेंटम ओके, H/मोमेंटम ठीक आहे. पण हा एक फॉर्म्युला आहे का, नाही आहे, याचे खूप फॉर्म्युले आहेत. मी तुम्हाला सांगतो. जर मी कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला लिहिला ½ मी क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं, या 2 ने इकडे मल्टिप्लाय केलं E ला, आणि अजून m न दोन्ही बाजूला मल्टिप्लाय केलं, तर इकडे m²v² म्हणजे mv चा स्क्वेअर होणार. जर मी स्क्वेअर रूट घेतलं ट्वाइस me, तर मला m × v म्हणजे मोमेंटमची व्हॅल्यू मिळणार. म्हणजे डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथला मी ते पण करू शकतोय ट्वाइस me, बरोबर आहे. आता शांतपणे बघा, ही जे आहे ना कायनेटिक एनर्जी दॅट इक्वल्स टू E × स्टॉपिंग पोटेन्शियल. आता सगळ्या कॉन्स्टंटच्या व्हॅल्यू जर तिथं पुट केल्या, तर मला 12.27 अपॉन स्टॉपिंग पोटेन्शियल एंगस्ट्रॉम मध्ये ही व्हॅल्यू मिळते ओके. आता माझं एक म्हणणं काय बघा, हा सेम क्वेश्चन नीटला 2018ला पण आला होता, 2020ला पण आला होता ठीक आहे. स्टॉपिंग पोटेन्शियल तुम्हाला दिलं असेल तर सॉल्व्ह करायचं आहे, पण इश्यू असा आहे की तुम्हाला एंगस्ट्रॉम मध्ये नको आहे, मीटर मध्ये पाहिजे. मी सांगतो जरा कन्व्हर्जन लक्ष द्या बरं का, की लॅम्बडा इक्वल्स टू 12.27 अपॉन व्ही फक्त लिहितो स्टॉपिंग पोटेन्शियल इंटू 10⁻⁻10 म्हणजे ते मीटर मध्ये होईल, बरोबर आहे. आता मला नॅनोमीटर पाहिजे असेल तर मला इथं 10⁻⁹ पाहिजे. म्हणजे साहजिक आहे मला याला 10 न मल्टिप्लाय केलं पाहिजे. 10⁻⁻10 ला जर मी 10 न मल्टिप्लाय केलं तर 10⁻⁹ येईल. मग याला 10 न मल्टिप्लाय केलं तर याला 10 न डिवाइड केलं पाहिजे. म्हणजे मला 1.227 अपॉन √v लिहिलं तर इथं 10⁻⁹ मीटर येईल. आणि -9 हा फॅक्टर नाही लिहिला तर ते नॅनोमीटर होईल. आलं का ध्यानात. मग तुम्ही एंगस्ट्रॉमचं नॅनोमीटर हे पण कन्व्हर्जन परफेक्ट करा बाळांनो ओके. म्हणजे सांगू का, हे दोन्ही टॉपिक काहीही अवघड नाही आहेत, लक्षात घ्या. आता जर आपण केमिस्ट्रीचा विचार केला, म्हणजे माझं तुम्हाला सजेशन आहे की काही मुलं काय करतायत की मी बघितलंय की टेस्ट द्यायची म्हणून देत आहेत ओके. 1 तासाचा पेपर असेल, अर्धा तासाचा पेपर असेल, 5 मिनिटात नुसतं ABCD क्लिक करून मोकळे होतात. असं काय करताय. मी तुम्हाला सांगितलं ना, आपण घेतलंय सायन्सला, प्रामाणिकपणे अभ्यास हा करावाच लागेल, लक्षात घ्या ओके. आता सोल्युशन आणि केमिकल कायनेटिक्स मी तुम्हाला सांगू का, हा सगळ्यात सोपा आहे. केमिकल कायनेटिक्स सगळ्यात सोपा आहे ओके. आणि सोल्युशन मध्ये तुम्हाला सांगू का, इथे सुद्धा तुम्हाला फॉर्म्युले करायचे ओके. सोल्युशन मध्ये काय काय सांगा बघू. एक तर कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज इम्पॉर्टंट आहेत, म्हणजे ΔTB येणार, ΔTF येणार, त्याच्यानंतर ऑस्मोटिक प्रेशर आहे, रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ पेपर प्रेशर. राऊल्ड्स लॉ सगळ्यात अवघड वाटतो मुलांना. मी तुम्हाला सजेशन काय करतोय की तुम्ही चॅनलवरचे व्हिडिओ बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ सगळे प्रोव्हाइड करणार आहे, सगळ्या टॉपिकचे जेवढे व्हिडिओ आहेत ते ओके. त्याच्या प्लेलिस्ट असतील त्या तुमच्यावर मी शेअर करेन डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही बघा, वेळ लावा, वहीन पेन घेऊन बसा. त्यात मी बऱ्याच फॉर्म्युले सगळं मी एक्सप्लेन केलेलं आहे अगोदर, त्याचे सगळे व्हिडिओ मी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. तुम्ही अभ्यास करा, रिझल्ट लावून दाखवा. आणि मी यश बरोबर प्रथमेश आणि कार्तिक ह्यांनी जर टेस्ट तयार केली असेल त्यांची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन बाळांनो. तुम्ही फक्त अभ्यास करा. आणि मला तुमचे आभारच मानायचे आहेत. काल आपण रोहनबद्दल बोललो होतो, श्रीतेजबद्दल बोललो होतो, बरोबर आहे, काकडेबद्दल बोललो होतो आपण. आणि तुमच्याकडून खूप चांगलं मला सपोर्ट मिळाला बरं का. म्हणजे सांगू का, त्या मुलांचे पण मेसेज आले की बऱ्याच जणांना त्यांना कॉल पण आले होते ओके. मेन मुद्दा काय की आपण समाजासाठी काहीतरी केलंच पाहिजे, ही भावना इतक्या कमी वयात त्या मुलांच्या मनात आलेली आहे. त्यामुळं खरोखर ही कौतुकाची गोष्ट आहे ओके. आणि त्यांचे फोटो, बरेच त्यांनी फोटो माझ्यावर शेअर केले होते. मी फक्त त्यांचे ते माहितीचा फोटो तुमच्यावर शेअर केला होता. म्हणजे अतिशय, म्हणजे तुम्हाला सांगू का की अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत मदत पोहोचवत आहे ओके. त्यामुळे तुमचा त्यांना हातभार असू देच ओके. तुम्हीही तुमच्या इथे एखादं असं कार्य करा ओके.
खूप म्हणजे खूप त्यात एक वेगळाच आनंद मिळतो, लक्षात घ्या. ओके, बरं आता सगळं ठीक आहे. मेन मुद्दा काय माहिती आहे का, की सीईटी केव्हा असे प्रश्न विचारूच नका बाळांनो. मी तुम्हाला सांगू का, मी नाही बातमी तुमच्यावर शेअर केली. ओके, मी एक फोटो करतोय आता मी शेअर, लोकमत मध्ये आलेली न्यूज आहे बरं का बाळांनो, पण मी ऍक्च्युअली शुअर नाहीच आहे बरं का, कारण दुसऱ्या कुठल्या पेपरमध्ये मला ते बघायला मिळालं नाहीये. पण न्यूज अशी आहे की जर तुम्ही बघितलं ना तर टेंडरच बघा ना, अजून टेंडर त्यांनी हेच केलं नाहीये, क्लिअर केलेलंच नाहीये की त्या कंपनी असतं ना आपलं सीईटीची एक्झाम घेणाऱ्या ज्या काय असतील एजन्सीज, अजून अपॉइंटच नाही केलं. ते गेल्या महिन्यात व्हायला पाहिजे होतं, अजून नाही झालं, लक्षात घ्या. अजून मग टेंडर त्यांचं क्लिअर होईल, एखाद्या एजन्सीला काम दिलं जाईल सीईटी घेण्यासाठी, नंतर ते फॉर्म रिलीज करेल. ओके, फॉर्म रिलीज केल्यानंतर सबमिशनसाठी 1 महिना जाईल. आता लगेच सीईटी होईल असा विचार करू नका. बोर्ड जरी कॅन्सल झालं, चला बोर्ड कॅन्सल केलंय, घेऊया लगेच सीईटी, असं नाही होणार. डिक्लेअर केल्यानंतर 2 महिन्याचा वेळ तर मिळणारच आहे. म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट मध्ये कन्सिडर करून चालूया आपण. ठीक आहे, त्याच्या पुढेही जाऊ शकतं, हे पण लक्षात घ्या. ठीक आहे, मग त्याचा विचार करू नका, अभ्यासावर फोकस करा. बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.